वाळवणीचा अजून एक प्रकार तो म्हणजे कैरीचे आमसूल। हे आमसूल 3 ते 4 दिवस उन्हात सुकवल्यावर तयार होतात वर्षभर साठवणीसाठी। तर आज मी करते हिरव्या कैरीचे आमसूल। आमसुलासाठी ह्या ज्या मी 4 कैऱ्या घेतलेल्या आहेत ते धुवून आणि कोरड्या करून घेणार आहे। त्याच्यानंतर त्यावरील साल मी काढून टाकणार आहे आणि पातळ अशी उभे चिरून घेणार आहे। ह्या उभ्या मी चिरून घेतल्यात। त्यावरती पाव चमचा मी हळद टाकते, काळं मीठ टाकते आणि त्यानंतर ह्या कैऱ्यांना सर्व ते लावून घ्यायचं आणि कडक उन्हात 3 ते 4 दिवस हे सुकवून घ्यायचं। 3 ते 4 दिवस कडक उन्हात वाळवल्यानंतर तयार होतात या हिरव्या कैरीचे आमसूल। मी इथे खूप कमी प्रमाणात बनवले त्यामुळे ते लवकर संपतील, पण जास्त प्रमाणात बनवलं तर ह्याचा वापर आपण वर्षभर करू शकतो। बाहेर पाऊस पडत असेल आणि डेस्कवर काम करताना आपल्याला जिभेवर चाकण्यासाठी काही हवं असेल तर ह्याचा बेत वर्षभर टिकेल एवढा जरूर करा। रेसिपी पाहिल्याबद्दल थँक्यू। रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर